आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. या बाळांनो चला शाळेला. गणेशवाडीत अंगणवाडी प्रवेश सुरू. शाळेतून काढली प्रभात आणि प्रचार फेरी, माळ भागावर मात्र नाराजी. शिरोळ तालुक्यातल्या गणेशवाडीत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस बालचमून समवेत फेरी काढली आणि याच माध्यमातून अंगणवाडीत प्रवेश घेण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी बालचमूंनी वेगवेगळी वेशभूषा करून सर्वांचं लक्ष आकर्षित केलं होतं. योग्य वयात योग्य शिक्षणाचा पाया रचला जाणं आवश्यक आहे. आपल्या मुलांना अंगणवाडीत पाठवा, आम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊ, चांगलं शिक्षण आणि भौगोलिक सुविधा करू, अशी भूमिका या माध्यमातून मांडण्यात आली. यावेळी सौ स्मिता बंडू कनवाडे, कुंताताई कल्लाप्पा कोगनोळे, शालन रावसाहेब भुशिंगे, अश्विनी बाळासो गाताडे, सोनाली सागर वासकर, महादेवी अनिल कबाडे आदी प्रमुख उपस्थित होते. मात्र माळ भागातील अंगणवाडी प्रवेशाची कोणतीच जागृती दिसून आलेली नाही. महानकर न्यूज साठी गणेशवाडीहून मोहन जमादार. मी स्मिता बंडू कनवाडे, नंबर क्रमांक 328. ह्या प्रभात फेरीचा उद्देश असा आहे की अंगणवाडीमध्ये प्रवेशोत्सव अभियान सुरू आहे. सरकारने हे धोरण म्हणजे आखलेलं आहे आमच्यासाठी. आणि जे अंगणवाडीमध्ये जी मुलं खासगी शाळेत जातात आणि ते इंग्रजी माध्यमाचं म्हणजे जास्त लोकांना प्रिय झालेलं आहे, ते आता कसं करायचं आहे. आमच्या अंगणवाडीतच मराठी माध्यमातून आम्ही शिकवतो, पण आमची मुलं किती हुशार आहेत. आम्ही त्यांना एक दोन वर्ष परत शाळेत घालतात, पण ही चुकीची पद्धत आहे. आणि सरकारने असं धोरण केलं आहे की अंगणवाडीतच मुलं शिकावी, मराठी माध्यमाचा वाढावा, वाव मिळावा म्हणते मराठी माध्यमाला.